हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाइट्स विथ प्रणू चॅनलमध्ये। आज ना बाइट्स विथ प्रणूमध्ये आपण आलेलो आहोत हिंजेवाडीमध्ये। इथे ना दिवाळीच्या टायमिंगला स्ट्रीटवरती खूप छान असं डेकोरेशन केलेलं असतं। मारूंची हिंजेवाडी रोडला ना लाईफ रिपब्लिकाची सोसायटी आहे, तिथे हे डेकोरेशन केलेलं आहे। मी ना लोकेशन खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच। इथे ना त्यांनी पूर्ण स्ट्रीटवरती खूप छान छान असे दिवाळी रिलेटेड डेकोरेटिव्ह पीस लावलेले आहे, जिथे तुम्ही खूप छान छान असे फोटोज वगैरे काढू शकता। आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे ना इथे पार्किंगची व्यवस्था स्ट्रीटवरती कुठेही तुम्ही तुमच्या गाड्या पार्क करू शकता, मग ती 2 व्हीलर असू दे किंवा 4 व्हीलर। तुम्हाला ना स्ट्रीटवरती इथे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या लाईट्स वगैरे पाहायला भेटणार आहेत। इथे ना ही सोसायटीच आहे, त्या सोसायटीच्या पूर्ण स्ट्रीटवरती त्यांनी हे छान असं डेकोरेशन केलेलं आहे। इथून ना ही वाली स्ट्रीट सुरू होते। आता आपण पुढे ना एक्सप्लोर करत जाऊया की अजून कुठे कुठे काय काय केलंय ते मी तुम्हाला दाखवते। आता एक एक प्रत्येक पूर्ण स्ट्रीट त्यांनी डेकोरेट केली। मी तुम्हाला आता पूर्ण स्ट्रीटवरती कुठे कुठे काय काय केलंय ते दाखवते। इथे यायचं असेल ना तर संध्याकाळी थोडंसं लवकर या, 6 वाजता वगैरे, कारण 6 वाजता इथल्या लाईटी लागलेल्या असतात आणि ना 10 वाजता ह्या सगळ्या लाईटी बंद करतात। त्याच्यामुळे तुम्हाला जर इथे यायचं असेल तर व्यवस्थित टाईम प्लॅन करून या, कारण की भरपूर ठिकाणी फोटो काढण्यासारखं आहे। अख्खी स्ट्रीटच त्यांनी सजवली, बराच वेळ जातो इथे। दिवाळी रिलेटेड खूप छान छान असे फोटोज काढायचे असतील, खूप छान छान असे रील्स काढायचे असतील ना तर हे प्लेस खास त्यांच्यासाठी आहे। ॲक्च्युली ना ह्या प्लेसच्या तुम्ही इंस्टाग्रामवरती बऱ्याच रील्स पाहिलेल्या असतील, त्याच्यामुळे ना इथे थोडी गर्दीसुद्धा असते। तुम्ही तुमच्या लहान मुलांना घेऊन किंवा घरातल्या वयस्कर लोकांना घेऊन सुद्धा इथे येऊ शकता, कारण की ना इथे पार्किंगचा अजिबात इश्यू नाही आहे। रोडच्या बाजूला कुठेही तुम्ही तुमच्या गाड्या पार्क करू शकता। प्रत्येक ठिकाणी थांबत फोटो काढत किंवा गाडीत बसूनच मस्त अशा स्ट्रीट लाईट एन्जॉय करत तुम्ही पुढे जाऊ शकता। इथे ना प्रत्येक ठिकाणी त्यांनी असं वेगवेगळं डेकोरेशन केलेलं आहे, जिथे तुम्ही खूप छान छान असे फोटोज काढू शकता। आणि ही एवढी मोठी गर्दी तुम्ही पाहत असाल, हे सगळे लोक इथे फक्त हे डेकोरेशन बघण्यासाठी आणि छान छान असे फोटोज काढण्यासाठी आलेले आहेत। पण इथे आल्यावरती ना खरंच खूप छान वाटतं, एवढ्या साऱ्या लाईट्स आजूबाजूला पाहायला भेटतात आणि खूप छान असं डेकोरेशन केलंय त्यांनी। कॅमेरामध्ये तेवढं छान येत नाहीये जेवढं ते रिअलमध्ये दिसतं। आता हे जे लोकेशन आहे ना हे सेकंड वालं लोकेशन आहे। आता आपण दुसऱ्या साईडला आलो, स्ट्रीटच्या थोडं पुढे आल्यावरती हे सेकंड वालं लोकेशन आहे। असे ना इथे तुम्ही पुढे पुढे जात राहिलात ना तर बरेच सारे लोकेशन्स तुम्हाला मिळतील। आता हे वालं पण ना खूप सुंदर आहे, ओम व्हाईट कलरचे पूर्ण लाइटिंग केलं त्यांनी। असं छोटंसं लॉन आहे, त्याच्यावरती पूर्ण ओम व्हाईट कलरचं लाइटिंग केलं, ते मस्त वाटतं। इथे ना फोटोज वगैरे खूप छान आहेत। प्रत्येक ठिकाणी ना त्यांनी असं वेगवेगळा सेक्शन केलाय ना, त्याच्यामुळे बरीच गर्दी असली तरी सुद्धा तुम्हाला बऱ्याच ठिकाणी फोटो काढता येतील। फक्त जसं की मी म्हणाले की तुम्हाला इथे यायचं असेल तर 10च्या आधी या, कारण की 10 वाजता इथल्या सगळ्या लाईटी अगदी स्ट्रिक्टली बंद करतात। इथे मस्त असं ह्यांनी रंगीत फाउंटन सुद्धा केलेलं आहे। मेन सेंटरला त्यांनी हे वालं डेकोरेशन केलेलं आहे आणि हे पण खूप छान वाटतं लांबून रात्रीचं बघताना। इथे ना ठिकठिकाणी बरेच असे पॉइंट आहे जिथे तुम्ही थांबून छान छान असे फोटोज काढू शकता। इथे जर येणार असाल ना तर एकदम छान आवरून या, कारण की ना इथे तुम्ही खूप सुंदर सुंदर असे फोटोज काढणार आहात, कारण की बॅकग्राऊंडच इतकं सुंदर आहे ना की तुम्हाला मोह आवरणारच नाही। तुम्ही प्रत्येक ठिकाणी एक ना एक फोटो काढून नक्कीच जाल। दिवाळी रिलेटेड खूप छान छान असे रील्स ज्यांना इंस्टाग्रामसाठी बनवायचे असतील ना त्यांनी तर आवर्जून इथे यावं, तुम्हाला बॅकग्राऊंडसाठी खूप छान लोकेशन भेटणार आहे। आणि जरी तुम्हाला फोटोज काढायची आवड नसेल ना तरी एकदा नुसतं बघून जायला पण तुम्ही इथे येऊ शकता, तुम्हाला नक्कीच आवडेल हे वालं प्लेस। लोकेशन मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे। संध्याकाळी 6 वाजल्यापासून ना रात्री 10 वाजेपर्यंत तुम्ही कधीही इथे व्हिजिट करू शकता। आता थोडेच दिवस हा सेटअप असणार आहे, त्याच्यामुळे अजून जर या लोकेशनवर गेला नसाल ना तर नक्की एकदा जाऊन या। आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा। लाईट्स ऑफ केल्यावरती तुम्ही इथे पाहू शकता, हे काहीसं असं दिसतं।
मला सुद्धा जायला थोडंसं लेट झालं होतं, त्याच्यामुळे तितकं फारसं कव्हर करता आलेलं नाही आहे, पण मी जितकं कव्हर केलं आहे ना तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा.